तर मित्रांनो IPL 2022चा 15वा सीझन हा अगदी शेवटच्याच टप्प्यात आला आहे, जे की अंतिम सामना हा राजस्थान रॉयल्स विरुद्ध गुजरात टायटन्स या दोन संघांमध्ये होणार आहे। आता हे पाहण्यासारखेच आहे की यावर्षीचा चॅम्पियन संघ कोण बनतो। परंतु मित्रांनो, तुम्हाला इतर माहितीच असेल की चॅम्पियन संघाला इथे IPLची ट्रॉफी ही दिली जाते। तर अशात या IPLच्या ट्रॉफीची किंमत ही नेमकी किती असेल, तसेच IPLची ट्रॉफी ही खरंच सोन्यापासून बनवलेली असते का? आणि मित्रांनो, IPLच्या ट्रॉफीवर लिहिलेल्या संस्कृत भाषेतील वाक्याचा अर्थ नेमका काय? आणि तसेच IPL मधील काही रेकॉर्ड आजच्या आपल्या फॅक्ट सिरीजच्या एपिसोड 3 मध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत। त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही चुकवू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा। तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण IPL मधील काही विक्रम हे पाहूयात। नंबर 1, रोहित शर्माचा डक स्कोर, जे की मित्रांनो IPLच्या आतापर्यंतच्या 13 सीझनमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्यांच्या यादीत रोहित शर्मा हा अव्वल स्थानावर आहेच। परंतु रोहित शर्मा आतापर्यंत एकूण 11 वेळा खाते न उघडताच 0 बाद होऊन म्हणजे डकआउट झालेला आहे, जे की मित्रांनो हा देखील त्याच्या नावावर एक विक्रम आहे। नंबर 2, सर्वाधिक जास्त एकाच सामन्यात विकेट किपरने घेतलेली विकेट। होय मित्रांनो, एका सामन्यात सर्वाधिक यष्टीरक्षकांनी विकेट घेतलेले विकेट हे 5 आहेत, जे की 5 विकेट एका यष्टीरक्षकाने घेतली होती। जे की ऐकून तुम्हाला वाटलेच असेल की महेंद्रसिंग धोनी हा असेल, परंतु मित्रांनो आम्ही तुम्हाला सांगू की येथे महेंद्रसिंग धोनी हा विकेट किपरच्या नावावर हा रेकॉर्ड नाही, तर श्रीलंकेचा कुमार संगकारा आहे, ज्याने 15 एप्रिलला IPL मध्ये 2011 मध्ये RCB विरुद्ध हे 5 विकेट्स घेतले होते, जे की विकेट किपिंग करताना। नंबर 3, एका सामन्यात सर्वाधिक धावा देणारा खेळाडू। मित्रांनो, एका सामन्यात गोलंदाजाने दिलेल्या सर्वाधिक 70 धावा आहेत, जे की हा गोलंदाज बेसिल थम्पी हा आहे, जे की सध्या मुंबई इंडियन्सकडून खेळत होता। जे की मित्रांनो त्याच्या आधी हा विक्रम इशांत शर्माच्या नावावर होता, जे की मित्रांनो थम्पीने 2018च्या IPL मध्ये 17.5च्या इकॉनॉमीमध्ये 4 ओव्हर्समध्ये 70 धावा या दिल्या होत्या। नंबर 3, एका सीझनमध्ये क्षेत्ररक्षक म्हणजेच फिल्डर म्हणून सर्वाधिक झेल। तर मित्रांनो IPL मध्ये फिल्डिंग करताना एकापेक्षा एक झेल पाहायला मिळाले आहेत, परंतु संपूर्ण IPL सीझनमध्ये सर्वाधिक कॅचेस झेलण्याचा विक्रम हा AB डिव्हिलियर्सच्याच नावावर आहे, आणि तोही विकेट किपिंग शिवाय क्षेत्ररक्षक म्हणून म्हणजेच फिल्डर म्हणून येथे AB डिव्हिलियर्सने एकूण 19 झेल हे घेतले होते। नंबर 5, ऑरेंज कॅप जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू। मित्रांनो, IPLच्या एका सीझनमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजांना ऑरेंज कॅप ही दिली जाते, जी की आतापर्यंत ऑरेंज कॅप घेणारा हा भारतीय पहिला खेळाडू होता, तो म्हणजे सचिन तेंडुलकर। होय मित्रांनो, आणि हा पराक्रम IPLच्या 3ऱ्या सीझनमध्ये सचिन तेंडुलकरने केला होता। नंबर 5, IPL मध्ये सर्वाधिक वेळा ऑरेंज कॅप्स जिंकणारा खेळाडू। होय मित्रांनो, IPL मध्ये सर्वाधिक वेळा ऑरेंज कॅप जिंकणारा खेळाडू हा सध्या दिल्ली कॅपिटल संघाचा खेळाडू डेव्हिड वॉर्नर हा आहे, जे की त्याने आतापर्यंत 3दा ऑरेंज कॅप ही जिंकली आहे, जी की 2015 साली, 2017 साली आणि 2019। नंबर 7, IPL इतिहासात पहिली ऑरेंज कॅप जिंकणारा खेळाडू। मित्रांनो, IPLच्या इतिहासात ऑरेंज कॅप हा जिंकणारा ऑस्ट्रेलियाचा शॉन मॉर्श हा पहिला खेळाडू होता, जे की पहिल्या IPL मध्ये पंजाबकडून खेळताना मॉर्शने केवळ 11 सामन्यात 616 धावा हे केल्या होत्या, आणि तेव्हा त्याला ही ऑरेंज कॅप मिळाली होती। नंबर 8, IPL मध्ये सर्वाधिक जास्त वेळा मॅन ऑफ द मॅच जिंकणारा खेळाडू। मित्रांनो, ख्रिस गेलच्या नावावर IPL मध्ये सर्वाधिक वेळा मॅन ऑफ द मॅच जिंकण्याचा विक्रम आहे, जे की आतापर्यंतच्या सर्व सीझनमध्ये न्यूयॉर्क बॉसने 21 वेळा मॅन ऑफ द मॅच हा किताब जिंकला आहे, तर AB डिव्हिलियर्सने 20 वेळा हा किताब जिंकला होता, जे की तो दुसऱ्या क्रमांकावर आहे। नंबर 9, सर्वात पहिली पर्पल कॅप जिंकणारा खेळाडू। मित्रांनो, IPL मध्ये सर्वाधिक विकेट घेणाऱ्या खेळाडूला पर्पल कॅप ही दिली जाते, आणि पहिली पर्पल कॅप जिंकणारा खेळाडू हा पाकिस्तानचा सोहेल तन्वीर हा होता, जे की तेव्हा पाकिस्तानच्या खेळाडूंना देखील IPL मध्ये खेळण्याची परवानगी असायची, जी की मित्रांनो तेव्हा तन्वीर हा राजस्थान रॉयल्स या संघाकडून खेळत होता, आणि यावर्षीच राजस्थान रॉयल्स हा पहिला IPLचा विजेता देखील ठरला होता। नंबर 10, सर्वात कमी वयात IPL मध्ये पदार्पण करणारा खेळाडू। होय मित्रांनो, IPL मध्ये सर्वात कमी वयात तरुण खेळाडू ज्याने पदार्पण केले त्याचे नाव आहे प्रयास बर्मन, जे की वयाच्या 16व्या वर्षी त्याने 31 मार्च 2019 रोजी सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध RCB या सामन्यात पदार्पण केलेले। नंबर 11, सर्वाधिक वेळा टॉस जिंकणारा संघ। होय मित्रांनो, IPL मध्ये सर्वात जास्त वेळा टॉस जिंकणारा संघाचा रेकॉर्ड हा मुंबई इंडियन्स या संघाच्या नावावर आहे, जे की मुंबईने आतापर्यंत 100 वेळा अधिक वेळा टॉस हा जिंकला आहे। नंबर 12, तर मित्रांनो आता आपण मेन मुद्द्यावर येऊयात की IPL ट्रॉफीची किंमत ही नेमकी किती असते। तर मित्रांनो, BCCIने अद्याप IPL ट्रॉफीची खरी किंमत ही सांगितली नाही, फक्त ट्रॉफी ही पूर्णपणे सोन्याची असल्याचे सांगितले आहे, जी की आता जर ट्रॉफी संपूर्ण सोन्याची असेल तर त्याची किंमत देखील ही करोडमध्येच असते, आणि त्यामुळेच अनेक तज्ज्ञ आणि मीडिया रिपोर्टनुसार येथे IPL ट्रॉफीची किंमत ही जवळपास 5 ते 6.5 कोटी रुपयांपर्यंत आहे, जी की कदाचित त्याची किंमत यापेक्षाही जास्त असेल
किंवा त्यापेक्षाही कमी देखील असू शकते. नंबर 13. मित्रांनो, आता BCCI दरवर्षी नवीन ट्रॉफी बनवते का, असा देखील प्रश्न तुम्हाला पडला असेलच. तर मित्रांनो, IPL ट्रॉफीची किंमत ही 5 ते 6.5 कोटी रुपयांपर्यंत आहे. त्यामुळेच IPLच्या नवीन सीझनसाठी दरवर्षी नवीन ट्रॉफी बनवली जाते का, तर याचं उत्तर आहे नाही. जे की मित्रांनो, ही ट्रॉफी IPL मॅच सुरू होण्यापूर्वी आणि प्लेऑफ आणि अंतिम सामन्यातच दाखवण्यासाठी ठेवली जाते. जे की मित्रांनो, IPL सीझन हा जिंकल्यानंतरून BCCI विजेत्या संघाकडून ही ट्रॉफी आपल्याकडे परत घेते आणि स्वतःकडे ठेवते. तर तिथेच या ट्रॉफीची डुप्लिकेट प्रत ही विजेत्या संघाला दिली जाते. जे की तुम्ही अनेकदा पाहिलं देखील असेल की IPLमध्ये टीम फायनल जिंकल्यानंतर त्या टीमचे खेळाडू त्यांचे सोशल मीडिया अकाउंटवर ट्रॉफीचे फोटो देखील अपलोड करतात. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगू की एक खोटी ट्रॉफी असते, जी की IPLच्या ओरिजिनल ट्रॉफीची डुप्लिकेट ट्रॉफी, जी की ओरिजिनल IPL ट्रॉफीवर कोणत्याही प्रकारचे ओरखडे किंवा ती ट्रॉफी ही खराब होऊ नये यासाठी BCCI ही आपल्याकडे परत घेते. त्या ट्रॉफीची डुप्लिकेट प्रत ही खेळाडू आणि स्पोर्ट्स स्टाफला फोटो काढण्यासाठी दिली जाते. नंबर 14. मित्रांनो, IPLची ट्रॉफी ही सोन्याची असते का आणि ती केव्हा बनवली गेली याबद्दल आता आपण बोललो. तर मित्रांनो, तुम्ही पहिल्या सीझनपासून IPL पाहत असाल तर IPLच्या पहिल्या 3 सीझनमध्ये तुम्ही पाहिली असेल की IPLच्या पहिल्या 3 सीझनला ट्रॉफी ही विजेत्या टीमला डायरेक्ट देण्यात यायची. त्यांच्याकडून BCCI ही ट्रॉफी परत आपल्याकडे घेत नसे. परंतु 2011 मध्ये ही IPLची सोनेरी ट्रॉफी बनवण्यात आली आणि 2011 पासून आजपर्यंत तीच IPL ट्रॉफी आपण टीव्हीवर ही पाहत आहोत. जी की याचमुळे मित्रांनो, ओरिजिनल IPL ट्रॉफी ही संघांकडे आता दिली जात नाही, जी की BCCI ती स्वतःकडेच ठेवती. नंबर 15. तर मित्रांनो, ही सोन्याची ट्रॉफी आहे हे तर तुम्हाला आता समजलेच. परंतु सोन्याची IPL ट्रॉफी जिंकणारा पहिलाच संघ कोणता, आता याबद्दल बोललो. तर खरे IPL तुम्ही चाहते असाल, तुम्ही IPL सुरू झाल्यापासून IPLला पाहत असाल तर 2011चा सीझन तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला ही माहितीच असेल की चेन्नई सुपर किंग्स या संघाने ही IPLची सुवर्ण ट्रॉफी जिंकणारा पहिला संघ तेव्हा ठरला होता, ज्याने 2011 साली रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या संघाला अंतिम फेरीत पराभूत करून ही सुवर्ण ट्रॉफी जिंकलेली. तर मित्रांनो, आता शेवटी आपण यावर्षी गुजरात टायटन्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स यांच्यात आता फायनल सामना हा होणार आहे आणि त्यामुळेच विजेत्या संघाला आणि उपविजेत्या संघाला येथे किती रुपयांची रक्कम ही बक्षीस म्हणून मिळणार आहे याबद्दल जाणून घेऊयात. तर मित्रांनो, इंडियन प्रीमियर लीग 2022चा अंतिम सामना आता गुजरात टायटन्स आणि राजस्थान रॉयल्स या दोन्ही संघात होणार आहे आणि या सामन्यातील विजेत्या संघाला किती रुपये मिळतील याबद्दल बोललोय. तर मित्रांनो, विजेत्या संघाला येथे 20 कोटी रुपयांची बक्षीस रक्कम ही मिळणार आहे. तर तिथेच अंतिम फेरीत पराभूत होणाऱ्या म्हणजेच उपविजेत्या संघाला किती रुपयांचे बक्षीस मिळणार आहे याबद्दल बोललो. तर मित्रांनो, येथे उपविजेत्या संघाला 13 कोटी रुपयांचे बक्षीस हे BCCI द्वारे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण IPL 2022 मधील तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचे IPL 2022 मधील तिसऱ्या आणि चौथ्या स्थानावरील संघांना किती रुपयांचे बक्षीस दिले जाईल याबद्दल बोललो. तर त्या संघांना 7 कोटी रुपयांचे बक्षीस यावर्षी मिळणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजले असेलच की IPL ट्रॉफीची किंमत ही किती असते आणि तसेच IPL ट्रॉफी ही खरंच सोन्याची असते का आणि तसेच IPL 2022च्या विजेत्या आणि उपविजेत्या संघाला किती रुपयांचे बक्षीस हे मिळणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.